वार करी वारीत दंगला, धर करी भजनात रंगला. कला संस्कृती जोपासून कोकण अवघा समृद्ध झाला. हजारोंच्या संख्येने असलेला शिष्य परिवार आणि लाखोंच्या संख्येने असलेल्या भजन प्रेमींच्या मनावर अधिराज्य करणारे भजन सम्राट कोकण कलाभूषण कैलासवासी गुरुवर्य चंद्रकांत कदमबुवा यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून त्यांच्या जीवनावर आधारित आजची कविता. कवितेचं शीर्षक आहे गुरुदास. गुरुदास. देवगडच्या देवभूमीत जन्मला गोंडस बाळ. देवगडच्या देवभूमीत जन्मला गोंडस बाळ. पाहुनी चंद्राची शीतलता, नाव मिळाले चंद्रकांत. वडील पोलीस खात्यात, बालपण गेले मुंबईत. गाईला अभंग 6व्या वर्षी, गाईला अभंग 6व्या वर्षी. पांडुरंगा केव्हा भेट देशी. मॅट्रिकचे शिक्षण घेतले, बुधाजी पाडावे गुरु भेटले. धडे गिरविले शास्त्रीय संगीताचे, अगाध ज्ञान ते अध्यात्माचे. डबल बारीस बसला हा राजबिंडा युवक, डबल बारीस बसला हा राजबिंडा युवक. वय अवघ 14 वर्ष. ओम ध्वनीच्या उच्चाराने सुरुवात होई बारीची. ओम ध्वनीच्या उच्चाराने सुरुवात होई बारीची. पोट धरून हसवित जोड हरिनामाची. चंद्राच्या चांदण्यात रसिक न्हावून निघाला. चंद्राच्या चांदण्यात रसिक न्हावून निघाला. अर्धांगी पौर्णिमेसह हुवानी संसार थाटला. तो काळ होता बदलत्या मनोरंजनाचा. तो काळ होता बदलत्या मनोरंजनाचा. उदय जाहला सिने संगीताचा. भजने सिने गीतांवर रंगू लागली. कदम पांचाळ पाटील बुवांची बारी बहरू लागली. भजने सिने गीतांवर रंगू लागली. कदम पांचाळ पाटील बुवांची बारी बहरू लागली. मालवणी बोलीतून बुवा घालती रसिकांच्या हृदयाला हात. मालवणी बोलीतून बुवा घालती रसिकांच्या हृदयाला हात. पार्थ धनुर्धर विजय पालव देती मृदुंगावर साथ. गची बाधा त्रिभुवन सुंदरी, काळूबाई भस्मासुर भारुडे झाली अजरामर. गची बाधा त्रिभुवन सुंदरी, काळूबाई भस्मासुर भारुडे झाली अजरामर. घुमू लागले वाडी वस्त्यांवर अभंग गवळणी गजर. पहाडी आवाज जनमानसात रुजला. पहाडी आवाज जनमानसात रुजला. विनोदाचा हा बादशाह भजन सम्राट जाहला.
विनोदाचा हा बादशाह भजन सम्राट जाहला. निसर्गाचा नियम आडवा आला. हळूहळू चंद्र मावळतीला लागला. गुरुवारच्या दिनी संकष्टी चतुर्थीला पौर्णिमेचा हा चंद्र सूर्य होऊन माघारी परतला. भक्त केशवाचे आले, दूत यमाचे पळाले. भजन कलेला समृद्ध करून गुरुदास अजरामर झाले. भजन कलेला समृद्ध करून गुरुदास अजरामर झाले. गुरुदास अजरामर झाले. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाब साराई सर्ग झाल कालची रे. खेळ मांडला मांडला खेळ मांडला मांडला खेळ मांडला देवा खेळ मांडला.